तर स्टुडंट्स आपण आता एडियाबॅटिक प्रोसेसला सुरू करतोय. आपण आतापर्यंत काय पाहिलं की डेल्टा यू कसा काढायचा, आपण वर्क डन वेगळ्या प्रोसेससाठी कसं काढायचं हे पाहिलं आहे ना. तर थोडासा त्यातून आता ब्रेक घेतोय आपण आणि एक वेगळ्या टाईपची प्रोसेस एडियाबॅटिक प्रोसेस आपण आता डिफाईन करतोय. आपण आतापर्यंत आयसोबारिक, आयसोथर्मल, आयसोकोरिक ह्या प्रोसेसेस पाहिलेल्या आहेत. अगदी तशाच प्रकारची ही एडियाबॅटिक प्रोसेस आहे. एडियाबॅटिक प्रोसेसमध्ये काय स्पेशल असतं तर सिम्पल आहे. तुम्ही तुमच्या सिस्टमला म्हणजे जी गॅसची सिस्टम आहे त्या सिस्टमनी जर हीट ॲक्सेप्ट केली नाही किंवा हीट दिली पण नाही, दोन्ही पण होऊ द्यायचं नाही आहे, हीट घ्यायची पण नाही आहे आणि द्यायची पण नाही आहे, जर असं होऊ शकलं तर त्याला आपण म्हणतो की एडियाबॅटिक प्रोसेस आहे ती. तर आपण तिथं काय लिहितो बघा, डेल्टा क्यू आपण तिथं 0 लिहितो आहे बघा. हे पहा, हे डेल्टा क्यू तिथं 0 होतो. मग त्यामुळे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स काय बनतो बघा. फर्स्ट लॉचं इक्वेशन आहे डेल्टा क्यू इक्वल टू यू प्लस डब्ल्यू, म्हणून लेफ्ट हँड साईडला तुम्ही 0 लिहिणार आणि मग डेल्टा यूला तुम्ही दुसऱ्या बाजूला टाकून द्या. तुमचं वर्क डन बिकम्स मायनस ऑफ डेल्टा यू. ह्याच्याने खूप मोठे मोठे प्रश्न सॉल्व्ह होतील बरं का आपल्याला. जसं आपण न्यूमेरिकल करू ना तसं कळेल तुम्हाला. तर इथं आपण काय सांगतोय की वर्क डन आणि डेल्टा यू हे एकमेकाला अपोजिट साईनमध्ये येतात एडियाबॅटिक प्रोसेससाठी. आणि त्याचा इफेक्ट काय होतो की जर डेल्टा यू पॉझिटिव्ह आला तर वर्क डन निगेटिव्ह. वर्क डन निगेटिव्ह म्हणजे तुमची गॅस कंप्रेस होईल, बरोबर, व्हॉल्यूम तुमचं कमी होईल. हे बघा इथं आपण लिहितोय डेल्टा यू पॉझिटिव्ह तर वर्क डन निगेटिव्ह. इट मीन्स तुमचं व्हॉल्यूम कमी होत आहे आणि व्हॉल्यूम कमी होणं म्हणजे कंप्रेशन झालं, करेक्ट. आता हे कधी होणार होतं, जेव्हा डेल्टा यू पॉझिटिव्ह होता. डेल्टा यू कधी पॉझिटिव्ह असतो, जेव्हा तुमची इंटरनल एनर्जी वाढते. सो मी असं लिहू शकतो का, हे बघा ही इंटरनल एनर्जी वाढेल. आणि इंटरनल एनर्जी कधी वाढते, जेव्हा टेम्परेचर वाढतं. म्हणून हे मला एकत्र सांगता येईल आता की जर मी टेम्परेचर वाढवलं एडियाबॅटिक प्रोसेसमध्ये तर व्हॉल्यूम कमी होईल, किंवा मी जर तुमच्या गॅसला एडियाबॅटिकली कंप्रेस केलं तर टेम्परेचर गॅसचं वाढेल, म्हणजे तुमची गॅस तुम्हाला गरम फील होईल. एडियाबॅटिक प्रोसेसेस करण्यासाठी जर आपल्या घरामधलं एखादा ऑब्जेक्ट जर आपण सांगायचं म्हटलं तर तो आहे थर्मस. थर्मस अशा पद्धतीने डिझाईन केलेला असतो की त्याच्यामधली हीट ही बाहेर जाऊ नये किंवा बाहेरची हीट मध्ये येऊ नये. त्यात ठेवलेलं पाणी थंडचं थंड राहतं, गरमचं गरम राहतं, आहे ना, कारण ते हीट ट्रान्सफर करत नाही. तर अशा या थर्मसमध्ये जर तुम्ही तुमच्या गॅसला कंप्रेस केलात समहाऊ बाय सम मेकॅनिझम, है ना, थर्मसमध्ये जर तुम्ही तुमच्या गॅसला कंप्रेस जर केलात तर ऑटोमॅटिकली ती गॅस जी आहे ती हीटअप होईल. किती वेगळं आहे ना, काहीच न करता जसं त्याचं टेम्परेचर वाढेल. आणि त्याचंच उलटं की जर तुम्ही इंटरनल एनर्जी जर निगेटिव्ह केली डेल्टा यू तर तुमचं वर्क डन पॉझिटिव्ह होतं. वर्क डन पॉझिटिव्ह म्हणजे तुमचं व्हॉल्यूम जे आहे ते इन्क्रीज होईल. कधी, तुमचं डेल्टा यू निगेटिव्ह असताना. डेल्टा यू निगेटिव्ह कधी होतो, जेव्हा इंटरनल एनर्जी कमी होते. आणि इंटरनल एनर्जी कधी कमी होते, जेव्हा तुमचं टेम्परेचर हे कमी होतं. सो बेसिकली तुम्ही जर एडियाबॅटिकली तुमच्या गॅसला एक्सपांड केलात तर तुमची गॅस ऑटोमॅटिकली थंड होईल. हे जे दोन या प्रॉपर्टीज आहेत ना, एडियाबॅटिकली कंप्रेशन आणि एक्सपान्शन, त्यानं गॅसचं टेम्परेचर वाढतं किंवा कमी होतं. हे ॲक्च्युली भरपूर साऱ्या मेकॅनिकल प्रोसेसमध्ये प्रॉपर्टी म्हणून वापरलं जातं. याच्यावरती बेस्ट ॲप्लिकेशन आहे, तुम्ही ते सर्च पण करू शकता. ओके, आता आपण थोडंसं पुढं जाऊयात. तर आपण आता सिम्युलेशन पाहणार आहोत. एक हे सिम्युलेशन, हे जे वर आपण 2 सर्कलमध्ये प्रॉपर्टी लिहिल्या की टेम्परेचर वाढवल्यामुळं किंवा कंप्रेशन केल्यामुळं टेम्परेचर वाढतं आणि एक्सपान्शन केल्यामुळं टेम्परेचर कमी होतं, हे आपण चेक करणार आहोत. तर हे सिम्युलेशनमध्ये तुम्हाला चेक काय करायचं आहे की टेम्परेचर इन्क्रीमेंटचा व्हॉल्यूमवरती काय इफेक्ट होतो आणि टेम्परेचर डिक्रीमेंटचा व्हॉल्यूमवरती काय इफेक्ट होतो. तर ते सिम्युलेशन बघून घ्या लगेच, आहे ना. तर स्टुडंट्स तुम्हाला स्क्रीनवरती आता सिम्युलेशनचं हे विंडो दिसत असेल. ह्याच्यामध्ये काय काय दाखवलेलं आहे बघा. तर एक गॅसचं चेंबर दाखवलेलं आहे. या चेंबरचं व्हॉल्यूम आपण हे बघा हे असं इन्क्रीज आणि डिक्रीज करू शकतो, है ना. तर आपण याला सध्या इथं ठेवू. एक थर्मामीटर आहे ज्याच्याने तुम्हाला टेम्परेचर दिसते. सध्या तिथं मध्ये गॅस पार्टिकल नाही आहेत म्हणून तिथं टेम्परेचर दाखवलं गेलं नाही आहे. सिमिलरली प्रेशर जे आहे ते 0 ATM दाखवलं गेलेलं आहे. खाली एक तुम्हाला बकेट दिसायला ज्यामधून तुम्ही हीट किंवा कूल असं करू शकतात. तर हे बघा हे हीट आणि हे कूल असं आहे, पण आपल्याला त्याची आत्ता गरज नाही आहे. आपण एडियाबॅटिक प्रोसेस पाहतोय जिथं हीट दिली पण जाणार नाही, घेतली पण त्याला, सो त्याला आपण हात नाही येत लावणार. ओके,
देर इज अनदर चेंबर आहे बघा, देर इज अनदर लिड. हे जर तुम्ही असं हलवलात तर हे गॅस पार्टिकल बाहेर काढता येतात तुम्हाला आणि परत मध्ये म्हणजे बंद करता येतं हे. सो नंबर ऑफ मोल्स जर जास्त झाले तर आपल्याला तिथून ते रिमूव्ह करता येतील है ना. तर आता याच्यामध्ये एक साईडला तुम्हाला राईट साईडला एक पंप दिसतोय, ज्याच्यामधून आपण पंपिंग केल्यानंतर गॅस पार्टिकल्स बाहेर येतील. आणि हे गॅस पार्टिकल जेव्हा बाहेर येतील तेव्हा ते तुम्हाला टेम्परेचरवरती पण रिडिंग दिसेल थर्मामीटरवरती, आणि प्रेशरची पण रिडिंग तुम्हाला दिसेल. तर सगळ्यात पहिल्यांदा ते चेक करा की ते किती आहे. ओके, हे बघा मी पंप करतोय, हे बघा यू कॅन सी की प्रेशर जे आहे ते आता 30 झालेलं आहे, टेम्परेचर 300 केल्विन आहे. तर असं का बरं? तर जनरली त्यांनी या सिम्युलेशनमध्ये अज्युम केलेलं आहे की कोणतंही गॅस पार्टिकल जर काही सेपरेटली दिलं गेलं नसेल तर ते रूम टेम्परेचरला असतं, कारण प्रत्येक गोष्ट सध्या रूम टेम्परेचरला आहे 300 केल्विनला. आणि प्रेशर सध्या हे 30 ATM आहे, आणि ते फिक्स नाही आहे बघा, थोडंसं फ्लक्च्युएट व्हायला आहे. सध्या 30.4, 30.25, 29.9 पण जात आहेत. तर कशामुळे असे फ्लक्च्युएशन्स होत आहेत? रिअल लाईफमध्ये असं नाही होणार, तुम्हाला फिक्स प्रेशर जनरली भेटतं. त्याचं कारण आहे नंबर ऑफ गॅस पार्टिकल्स. प्रेशर ही क्वांटिटी बनते का बरं? तर फोर्स अपॉन एरिया. आणि फोर्स कशामुळे बनतो? तर किती कोलिजन्स होतात त्यांना तो मोमेंटम जो आहे तो चेंज होतो, तो फोर्स म्हणून काम करतो. तर इथं आपण खूप कमी पार्टिकल घेतले ना, पण ते मोजू शकतो. राईट. रिअल लाईफमध्ये बिलियन्स ऑफ गॅस पार्टिकल्स आहेत. सो त्याच्यामुळं तिथं प्रेशरमध्ये व्हेरिएशन्स नाही होणार, पण इथं मात्र डेफिनेटली फ्लक्च्युएशन्स हे व्हायलाच पाहिजेत. ओके, तर आपण काय करूयात, आपण थोडंसं अजून गॅस पार्टिकल याच्यामध्ये टाकूया, थोडं क्राउडी करूया त्याला. हे बघा, हे आपण अजून थोडेसे पंपिंग केले, तर आता प्रेशर आलेलं आहे 47.5 ATM. ठीक आहे, ओके ठीक आहे. तर आता एडियाबॅटिकमधल्या आपल्याला 2 गोष्टी टेस्ट करायच्या आहेत. पहिली, जर आपण व्हॉल्यूम इन्क्रीज केलं तर टेम्परेचर कमी व्हायला पाहिजे. आपण ती टेस्ट करून बघूयात. बघा इथं काय होतं. आपण खूप स्लोली ह्याला असं इन्क्रीज करतो याचं व्हॉल्यूम. तुम्ही टेम्परेचरच्या रिडिंगकडे लक्ष द्या. सध्या 300 केल्विन दाखवलं गेलेलं आहे. आणि प्रेशरकडे पण लक्ष द्या, प्रेशर कसं बदलतं बघा. मी व्हॉल्यूम इन्क्रीज करतो, हे बघा, यू कॅन सी की टेम्परेचर जे आहे ते हळूहळू कमी व्हायलेलं आहे, 286 पर्यंत आलेलं आहे. $282 झालं बघा, 277, आणि आय थिंक आपण इथंपर्यंत जाऊ शकतो. हे बघा, हे आलं तुमचं टेम्परेचर डिक्रीमेंट है ना. काय ऑब्झर्व केलात तुम्ही? आय नो की आपण हीट नव्हती दिली तरी ही एडियाबॅटिक प्रोसेस आपण म्हणू शकतो है ना. जनरली एडियाबॅटिक प्रोसेस या थोड्याशा फास्ट असतात, सडन असतात, पण ठीक आहे, काही हरकत नाही. तर मला हे सांगायचं आहे की व्हॉल्यूम इन्क्रीज केल्यामुळे टेम्परेचर कमी झालं, हे आपण तिथं गेसवर्क केलं होतं आणि आपल्याला इथं ते दिसत पण आहे. 300 केल्विनवरून आपण 277 केल्विनवरती आलेलो आहोत. बेसिकली हे काही परफेक्ट नाही आहे ना. इथं आपण खूप कमी नंबर ऑफ गॅस पार्टिकल्स घेतलेले आहेत. सो एक्झॅक्टली काय ते करेक्ट आन्सर नाही आहे, बट इट इज अ व्हेरी गुड व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन, ज्यांनी आपल्याला कम्पेअर करता येत आहे. व्हिज्युअल दिसले की जास्त वेळासाठी ते आपल्या लक्षात राहतं, म्हणून माझा हा प्रयत्न आहे. मला एक गोष्ट तुम्हाला इथं ही ऑब्झर्व करायला सांगायची आहे की जेव्हा आपण इनिशियल स्टेटला होतो 300 केल्विनला, व्हॉल्यूम जेव्हा कमी होतो, तुम्ही हे ऑब्झर्व करायला हवं होतं की तिथं जे काय म्हणू शकतात, जे व्हायब्रेशन्स होत होते, जे कोलिजन्स होत होते ना, त्यांची फ्रिक्वेन्सी खूप जास्त होती. तुमच्या पार्टिकल्समध्ये खूप जास्त एनर्जी होती. तुम्ही परत जाऊन तो व्हिडिओ बघा, मागं जाऊन. आपण त्यांना लांब आणलं ना, आपण खूप सारी जागा दिलेली आहे त्यांना. आता त्यांचे कोलिजन्स, नंबर ऑफ कोलिजन्स पर सेकंड हे कमी झालेले आहेत. त्यांची एनर्जी आता कमी झालेली आहे, थंड झालेले आहेत ते. समजतंय? हे बघा ना, किती स्लोली असे गेल्यासारखे वाटत आहेत. एकदम आरामात. आता आपण दुसरं जे चेक पॉईंट होतं ते पण पाहणार आहोत की जर आपण कंप्रेस केलं एडियाबॅटिकली तर आपलं टेम्परेचर वाढायला पाहिजे. ते पण आपण चेक करूयात है ना. मग तुम्हाला हे तर पाहायचंच आहे, कंप्रेशन करताना टेम्परेचर वाढेल हे तर पाहायचंच आहे. देर इज अनदर थिंग यू हॅव टू चेक. ती म्हणजे जे व्हायब्रेशन्स होणार आहेत, गॅस पार्टिकल जे असे धडकणार आहेत ना, ते बघा, ते खूप फास्ट डान्स करतील सध्याच्या कम्पॅरिझनमध्ये. ओके, तेच म्हणजे इन्क्रीज इन टेम्परेचर आहे.
इंटरनल एनर्जी वाढणं म्हणजे काय, तर ते तुमचे कोलिजन्स खूप वाढत आहेत. बघा मग, है ना. बघा आपण व्हॉल्यूम कमी करतो आहे, हे बघा. टेम्परेचर बघा वाढायला, टेम्परेचर वाढायला, हे बघा. मी याला अजून थोडंसं जवळ आणतो आहे ना, हे बघा किती फास्ट डान्स करतात आता इथं, है ना. नाव देर इज वन थिंग टू ऑब्झर्व हिअर. आपण जिथून स्टार्ट केलं होतं है ना 300 केल्विन, तिथं आपण परत आलेलो नाही आहोत. आपण वेगळ्याच स्टेटला गेलेलो आहोत. 610 केल्विनला आपण गेलेलो आहोत. प्रेशर पण बघा वेगळं आलेलं आहे, है ना. आय डोंट रिमेंबर की एक्झॅक्टली हेच व्हॉल्यूमची स्टेट होती का. डेफिनेटली प्रेशर जे आहे ते इनिशियलपेक्षा जास्त दिसायला. 50 ॲटमॉस्फिअरवर होतो मे बी आपण, आता 60पर्यंत पोहोचलेलो आहोत. मग असं का झालं आहे. आता डेफिनेटली काही स्टुडंट्स याच्यामध्ये डाऊट आला असेल की सर आपण 300 केल्विनवरून सुरू केलं पण आपण 600 केल्विनपर्यंत गेलेलो आहोत, प्रेशर पण सेम नाही, असं का व्हायला आहे ना. तर त्याला मी एक कारण तुम्हाला द्यायचा प्रयत्न हा करेन की जर तुम्ही ज्या स्टेटपासून सुरू केलेला आहात है ना, परत त्याच प्रोसेसवरती जर तुम्हाला यायचं असेल, ओके, तर त्यासाठी तुम्हाला एकदम स्लोली येणं खूप जरुरी आहे. अशा प्रोसेस एकदम स्लो, इट विल टेक इन्फायनाईट टाईम to go from A to B and then again come back to A via same path. जर तुम्हाला सेम पाथ ट्रॅव्हल करायचा असेल ना तर तुम्हाला खूप वेळ लागतो. मी तितकं स्लो नाही आहे केलेलं. मी जरी ते स्लो दिसत असलं ना, गॅसेसच्या रिस्पेक्टमध्ये ते चेंजेस खूप सारे फास्ट होते. त्यामुळे ज्या स्टेटपासून तुम्ही सुरू केलात परत तिथं यायचे चान्सेस थोडे कमीच बनतात. इवन मॅथमॅटिकली ऑल्सो. हे काही रिअल लाईफ आहे म्हणून नाही, मॅथमॅटिकली ऑल्सो, है ना. जे प्रश्न आपण सॉल्व्ह करत असतो त्याच्यामध्ये ते इन्फायनाईटली स्लोली अशाच पद्धतीनं प्रोसेसेस केल्या जातात. ठीक आहे. अशा प्रोसेसना एक स्पेशल नाव पण आहे जे आपण ॲक्च्युली सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सच्या वेळेस पाहणार आहोत. रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल प्रोसेसेसमध्ये क्वाझिस्टॅटिक प्रोसेस त्यांना म्हणतात. की तुम्ही ज्या प्रोसेसनी असं गेलेले आहात अगदी त्याच प्रोसेसने तुम्ही रिटर्न येऊ शकतात, त्याला आपण रिव्हर्सिबल प्रोसेसेस म्हणतो. आणि रिव्हर्सिबल प्रोसेस या जनरली त्याच असतात त्या ज्या तुम्ही एकदम स्लोली परफॉर्म कराल. हे जे मी आत्ता करत होतो ते स्लोली नव्हतं, त्यामुळं आपण त्याच रिटर्न स्टेटवरती नाही येऊ शकलो. बट इट इज अ गुड डेमो ज्याच्यामध्ये तुम्हाला लाईक थोडं बहुत आयडिया येते की व्हॉल्यूम इन्क्रीज झालं की टेम्परेचर कमी होतं एडियाबॅटिकमध्ये, आणि जर व्हॉल्यूम डिक्रीज झालं तर टेम्परेचर हे वाढतं. आय होप की हे थोडंसं तुम्हाला युजफुल राहील.